पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या 43 फुटी उंच पुतळ्याचं अनावरण केलं। यावेळी केंद्र आणि राज्यातील मंत्री नेते उपस्थित होते। पाहुयात सिंधुदुर्गवासियांसाठी अभिमानास्पद ठरलेला हा क्षण। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।